कधीच करतो एका साईडला दिसेल. पहिली वेगळी आहे ना. अजून एक. हम्म. बाकी काय राहिलं? हा, काही प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही इथे सांगा. हो. ओके, सुरुवात करूया आपण. अनाटॉमी आणि फिजिओलॉजी. अनाटॉमी आणि फिजिओलॉजीचे आपल्याला योगशास्त्रामध्ये काय उपयोग आहे, का आवश्यकता आहे, तर हे पहिल्यांदा समजून घेणं गरजेचं आहे. अनाटॉमी म्हणजे नेमकं काय आणि फिजिओलॉजी म्हणजे काय. तर शरीर रचना आणि शरीर क्रिया, ज्या वेळेला आपण योग एखाद्या व्यक्तीला काही आसनं सांगतो, काही प्राणायाम सांगतो, त्यावेळेला त्याची प्रॉपर अलाइनमेंट काय आहे, त्याची प्रॉपर मुवमेंट काय आहे, त्याचं बॉडी स्ट्रक्चर काय आहे, हे आपल्याला अनाटॉमी आणि फिजिओलॉजी वरनं समजतं. त्याचं ब्लड प्रेशर काय आहे, त्याचं रेस्पिरेटरी फंक्शन काय आहे, त्याच्यावरनं त्याच्या माइंड आणि बॉडी, मन आणि शरीर या दोन्ही याच्यावरती काय परिणाम होणार आहे, हे आपल्याला शरीर रचना म्हणजे अनाटॉमी आणि शरीर क्रिया म्हणजे फिजिओलॉजी या दोन्हींच्या समजून घेण्याने आपल्याला ते समजता येतं. एखादा आसन सांगितल्यानंतर त्याचा नेमका कुठे ताण येतो, तर तिथले कोणते मसल काम करत आहे आणि त्याचा आपल्या शरीरावरती काय इफेक्ट होतो, म्हणजे ते आसन आपण प्रॉपर सांगतोय की नाही सांगतो हे समजून घेण्यासाठी तुम्हाला शरीर रचना माहिती असेल तर तुम्ही ते नीट सांगू शकता, नीट एक्सप्लेन करू शकता. त्यामुळे आपल्याला योगशास्त्रासाठी बेसिक शरीर रचना आणि शरीर क्रिया माहिती असणं आवश्यक आहे. आता डेफिनेशन ऑफ अनाटॉमी. अनाटॉमी म्हणजे शरीर रचना, स्ट्रक्चर ऑफ बॉडी, ज्याच्यामध्ये शरीराच्या पूर्ण रचनेचा, स्ट्रक्चरचा अभ्यास केला जातो, त्याला म्हणतात शरीर रचना किंवा अनाटॉमी. डेफिनेशन ऑफ फिजिओलॉजी. फिजिओलॉजी म्हणजे शरीर क्रिया, ज्याच्यामध्ये शरीराचं कार्य कसं चालतं याचा अभ्यास केला जातो, त्याला म्हणतात फिजिओलॉजी किंवा शरीर क्रिया. आता काही ब्रँचेस आहेत अनाटॉमी आणि फिजिओलॉजी. ग्रॉस अनाटॉमी किंवा ग्रॉस फिजिओलॉजी याचा अर्थ काय, की जे आपण नुसत्या डोळ्यांनी बघू शकतो, नुसत्या डोळ्यांनी आपल्याला त्याच्यामध्ये काय हालचाल होते हे समजते, त्याला म्हणतात ग्रॉस अनाटॉमी किंवा फिजिओलॉजी. आणि मायक्रोस्कोपिक याचा अर्थ नुसत्या डोळ्यांनी आपण पाहू शकत नाही, त्याला ते अभ्यास करण्यासाठी तिथे मायक्रोस्कोपचा गरज असते किंवा मायक्रोस्कोपचा उपयोग केला जातो, त्याला म्हणतात मायक्रोस्कोपिक अनाटॉमी किंवा फिजिओलॉजी. लेवल ऑफ ऑर्गनायझेशन. आपण ज्या वेळेला अभ्यासाला सुरुवात करतो तेव्हा बेसिक मुळापासून सुरुवात करतो. एखादं बी आपण जेव्हा रुजत घालतो त्यावेळेला त्या बीला हळूहळू मुळं येतात, एक जरासं खोड येतं, त्याला एक पान येतं, मग 2 पानं येतात, 4 पानं येतात, आणि असं करत करत हळूहळू त्याच्या ब्रँचेस तयार होतात, एक मोठं झाड तयार. जसं ते झाड तयार होतं तशीच रचना आपल्या शरीराचीही असते. आपलं बेसिक स्ट्रक्चर जे आहे ते सेल पासून सुरू. सेलच्या आधी ऍटम मॉलिक्युल्स हे आहेत, पण आपण बेसिक स्ट्रक्चर पासून सुरुवात करूया, ते म्हणजे सेल. त्याला मराठीमध्ये कोशिका असं म्हणतात. आपण अधिक मराठी शब्द तुम्ही तुमच्या रेफरन्स बुक जी आहे त्याच्यावरनं माहीत करू घ्या. तर त्याला सेल म्हणतात. आपल्या शरीर हे न्यूमरस सेल्सनी तयार असते. भरपूर शरीरामध्ये सेल्स आहेत, त्याचे फंक्शन्स म्हणजे ते सेलचं स्ट्रक्चर आणि फंक्शन हे खूप वेगवेगळे आहेत. कुठे काय काम करतं यानुसार त्याचं स्ट्रक्चर वेगवेगळं राहतं. मल्टिपल सेल्स एकत्र येऊन टिश्यू तयार होतात. ते टिश्यू सुद्धा मल्टिपल म्हणजे एकत्र आल्यानंतर त्यांचं कार्य हे वेगवेगळं असतं, त्यांचे प्रकार वेगवेगळे असतात. मल्टिपल टिश्यू एकत्र येऊन ऑर्गन तयार होतात. ऑर्गन म्हणजे अवयव. मल्टिपल ऑर्गन एकत्र येऊन एखादी सिस्टीम तयार. सिस्टीम मल्टिपल सिस्टीम जेव्हा एकत्र येतात तेव्हा ह्युमन बॉडी किंवा ऑर्गॅनिझम किंवा एखादा माणूस किंवा अॅनिमल काही तयार होतो. त्यामुळे ही लेवल ऑफ ऑर्गनायझेशन. बेसिक त्याचं स्ट्रक्चर आहे, मुळापासून सुरुवात केली तर बेसिक आहे ते म्हणजे सेल, सेल पासनं टिश्यू, टिश्यू पासनं ऑर्गन्स, ऑर्गन पासनं सिस्टीम, सिस्टीम पासनं ऑर्गॅनिझम. नेक्स्ट, आता हे सेल स्ट्रक्चर आहे. तुम्हाला पेपरमध्ये डिटेल एक्सप्लेनेशन ऑफ सेल असा प्रश्न येऊ शकतो. ज्या अनाटॉमी आणि फिजिओलॉजीचा पेपर असेल त्याला आकृतीशिवाय पर्याय नाही.
त्याच्यामुळे तुम्हाला ही आकृती पाठ करून घेणं आणि त्याचे घरी प्रॅक्टिस करणं हे गरजेचं आहे. ती आलीच पाहिजे. ती आली तर तुम्हाला ते एक्सप्लेन करायला अधिक सोपं राहत. त्याच्यामुळे ही बेसिक स्ट्रक्चर आहे सेलचं. Cell is a basic structural and functional unit of living organism. रॉबर्ट हुक या सायंटिस्टने पहिल्यांदा सेल शोधून काढला आणि त्याच्यावरती अभ्यास करून त्याचे डिटेल्स मांडले. अकॉर्डिंग टू इट्स फंक्शन सेल व्हॅरीज इन इट्स स्ट्रक्चर अँड कंटेंट. मागाशी मी म्हटलं की त्याचं काय फंक्शन आहे त्याच्यानुसार किंवा सेल एकत्र आल्यानंतर काय कार्य आहे त्यानुसार त्यांचा आकार वेगवेगळे राहू शकतात, त्यांची रचना वेगवेगळी राहू शकते. आता सेल स्ट्रक्चर हे डिटेलमध्ये अभ्यासणं आपल्याला गरजेचं आहे. बेसिक 3 पॉइंट आहेत सेल स्ट्रक्चर मध्ये. बाहेरून आतमध्ये या रीतीने गेल्यानंतर पहिलं बाहेरचं जे आउटर लेन आहे, आउटर लाईन आहे, त्याला म्हणतात सेल मेम्ब्रेन किंवा प्लाझ्मा मेम्ब्रेन. त्याच्या आतमध्ये जे स्ट्रक्चर आहे पिवळ्या रंगाचं जे दिसत आहे त्याला म्हणतात सायटोप्लाझम. आणि मधलं जे जांभळ्या रंगाचं स्ट्रक्चर आहे त्याला म्हणतात न्यूक्लियस. त्याच्याही मध्ये जे आहे ते न्यूक्लिओल्स. ठीक आहे. त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला बाहेरचं जे स्ट्रक्चर आहे सेल मेम्ब्रेन त्याच्याबद्दल आपण पहिल्यांदा समजून घेऊ. सेल मेम्ब्रेन किंवा प्लाझ्मा मेम्ब्रेन. थिन आउटर मोस्ट कव्हरिंग ऑफ एनिमल सेल. अतिशय पातळ असा कव्हरिंग असतं त्याला सेल मेम्ब्रेन म्हणतात. त्याचं कार्य काय? टू प्रोटेक्ट द सेल. सेलचं प्रोटेक्शन करणं, कोणतंही एन्झाईम्स आत येण्यासाठी त्याला मार्ग करून देणं, काही वेस्ट असेल तर ते बाहेर जाण्यासाठी त्याला मार्ग करून देणं, ही त्या सेल मेम्ब्रेनची रचना आहे. जर प्लाझ्मा मेम्ब्रेन अलाउज सम सबस्टन्स टू एंटर द सेल व्हाईल प्रिव्हेंट अदर सबस्टन्स. म्हणजे एका वेळे एक स्ट्रक्चर आतमध्ये जाणार असेल तर बाकीच्या स्ट्रक्चरला थांबवून ठेवणं किंवा आतनं बाहेर येताना आवश्यक तेवढंच बाहेर घालवणं, ही रचना सेल मेम्ब्रेन किंवा प्लाझ्मा मेम्ब्रेन बघतात. ज्या वेळेला बाहेर काहीतरी ऍक्टिव्हिटी फॉर्म होते त्यावेळेला त्याचा आतल्या स्ट्रक्चरवरती कोणताही इफेक्ट न होऊ देणं हे सेल मेम्ब्रेन काम करतं. त्याला होमिओस्टॅटिस असं म्हणतात. इफ एनी चेंजेस ऑकर आउटसाइड द सेल, द cellular environment does not change due to plasma membrane. This condition is called as homeostasis. ठीक आहे. नेक्स्ट सायटोप्लाझम. सायटोप्लाझम ही जी रचना आहे, जे पिवळं मागाशी स्ट्रक्चर मी तुम्हाला सांगितलं त्याला सायटोप्लाझम असं म्हणतात. सायटोप्लाझम हा लिक्विड पार्ट आहे किंवा जेली पार्ट की जो अराउंड द सेल, अराउंड द न्यूक्लियस असतो. प्लाझ्मा मेम्ब्रेन आणि न्यूक्लियस याच्या मध्यभागी जो स्ट्रक्चर असतं त्याला म्हणतात सायटोप्लाझम किंवा त्याला म्हणतात सायटोप्लाझम. त्या स्ट्रक्चर मध्ये अनेक छोटे छोटे घटक आहेत. ते कोणते? तर रायबोसोम्स, एंडोप्लाझमिक रेटिक्युलम, गॉल्गी कॉम्प्लेक्स, लायसोसोम, मायटोकॉन्ड्रिया एक्सेट्रा. या प्रत्येकाची स्वतःची वेगवेगळी कार्य आहेत आणि ते प्रत्येक जण आपापली कार्य करत असतात. म्हणून ह्या सगळ्या रचनेला जे छोटे छोटे भाग आहेत त्याला म्हणतात सेल ऑर्गनल. आणि सेल ऑर्गनली एक्सप्लेन करणं हे महत्वाचं राहतं. ठीक आहे. सेल ऑर्गनली याचा अर्थ ऑर्गन्स ऑफ सेल, म्हणजे सेल मध्ये जे अवयव आहेत त्याला म्हणतात सेल ऑर्गन. आणि त्या प्रत्येकाचं स्वतःचं असं वेगळं कार्य आहे आणि ते सगळे एकत्र येऊन सेल फॉर्म. ठीक आहे. त्यातलं फर्स्ट आहे एंडोप्लाझमिक रेटिक्युलम. एंडोप्लाझमिक रेटिक्युलम इज अ नेटवर्क ऑफ ट्युब्युलर अँड वेसिक्युलर स्ट्रक्चर. तुम्ही आता बघू शकाल तिथे कोपऱ्यात दिसते ट्यूब लाईक स्ट्रक्चर दिसते, विच आर इंटरकनेक्टेड विथ वन अदर. थोडक्यात सांगायचं तर हा एक रस्ता आहे की जो बाहेरनं आतमध्ये न्यूक्लियस पर्यंत जाण्याचा एक रस्ता आहे. बेसिक लँग्वेज मध्ये सांगायचं झालं तर इट कनेक्टेड न्यूक्लियस फ्रॉम इनर साइड टू प्लाझ्मा मेम्ब्रेन फ्रॉम आउटर साइड. त्याचं फंक्शन काय आहे? इट इज द फ्रेमवर्क दॅट सपोर्ट सेल. कंडक्शन ऑफ प्रोटीन, प्रोटीन वाहून नेण्याचं कार्य हे एंडोप्लाझमिक रेटिक्युलम करतं. टॉक्झिन्स मेड वॉटर सोल्युबल बाय ER अँड फ्लश आउट ऑफ द बॉडी. जे काही टॉक्झिन्स तयार होतात या सगळ्या रचनेमध्ये ते बाहेर काढून टाकण्याचं काम एंडोप्लाझमिक रेटिक्युलम करतं. नेक्स्ट स्ट्रक्चर इज गॉल्गी ॲपॅरेटस. हे मेडअप ऑफ सेव्हरल फ्लॅट सॅट. तुम्ही बघितलं तर इथे स्ट्रक्चर दिसत आहे. ठीक आहे. त्याचं फंक्शन काय की प्रॉपर डिस्ट्रीब्युशन ऑफ प्रोटीन. It helps in formation of cell wall and plasma membrane lysosomes. Next structure is
Lysosome. Lysosome is a membrane-bound vesicular organelle found throughout the cytoplasm. सायटोप्लाझम जे आहे जेली लाईक स्ट्रक्चर त्याच्यामध्ये थ्रूआउट सायटोप्लाझम मध्ये हे छोट्या छोट्या प्रमाणामध्ये आढळतात. लायसोसोम्स आर फॉर्म बाय गॉल्गी ॲपॅरेटस. गॉल्गी ॲपॅरेटस मागाचं जे स्ट्रक्चर होतं त्याच्यापासून हे तयार. त्याचं फंक्शन काय आहे? ऑफन कॉल्ड एज गार्बेज सिस्टीम ऑफ सेल. इट डिस्ट्रॉय व्हायरस अँड बॅक्टेरिया दॅट अटॅक द सेल. जे काही बॅक्टेरिया व्हायरस त्या सेलवरती अटॅक करत असतील तर त्यांना डिस्ट्रॉय करण्याचं काम हे लायसोसोम्स. व्हेन अ सेल बिकम ओल्ड इज डॅमेज लायसोसोम old or is damaged, lysosome burst and enzyme digest their own cell. ही ऍक्टिव्हिटी सेलमध्ये की एखादा सेल जुना झाला असेल, प्रत्येकाचं जसं जन्म आहे तसा मृत्यू आहे. एखादा सेल तयार झालाय, तो ओल्ड झाला असेल किंवा तो कोणत्याही कारणामुळे डॅमेज झाला असेल तर तो डिस्ट्रॉय करणं ही ऍक्टिव्हिटी हे लायसोसोम्स करतात. मायटोकॉन्ड्रिया. मायटोकॉन्ड्रिया याला म्हणतात पॉवर हाऊस ऑफ सेल. कोणतंही काम करायचं झालं, each cell require energy. This energy is produced in the mitochondria. Mitochondria हे डबल मेम्ब्रेन स्ट्रक्चर आहे. इथे तुम्हाला दिसत आहे की दोन दोन मेम्ब्रेन दिसत आहेत आणि ह्या पद्धतीने ते तयार होते. त्याचं फंक्शन काय आहे? टू प्रोड्यूस एनर्जी रिच कंपाऊंड एटीपी, ऍडिनोसिन ट्रायफॉस्फेट. एटीपी नुसतं लिहिलं तरी चालतं, एवढ्या डिटेलमध्ये सांगण्याची गरज नाही. पण एनर्जी रिच प्रोडक्शन करण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो किंवा पॉवर हाऊस ऑफ सेल. नेक्स्ट स्ट्रक्चर इज vacuoles. Vacuoles are the storage sac of solid and liquid content. Function: to maintain osmotic pressure of the cell, to store the store waste product of food. हे तुम्हाला हे सगळे स्ट्रक्चर पाठ केल्याशिवाय पर्याय नाही. त्याचं कार्यही पाठ करावं लागतं. तुम्ही जेवढ्या वेळा वाचाल तेवढं तुम्हाला ते अधिक नीट समजेल. समजून घेत असताना डायग्राम समोर ठेवा आणि त्याचे अर्थ, त्याचे कार्य हे समजून घ्या, अधिक सोपं पडेल. महत्वाचं स्ट्रक्चर आहे सेल मधलं ते म्हणजे न्यूक्लियस. न्यूक्लियस इज अ मोस्ट प्रॉमिनंट अँड लार्जेस्ट सेल ऑफ. या स्ट्रक्चर मध्ये बघितलं तर सगळ्यात मोठा जो गोल दिसतो आहे तो म्हणजे न्यूक्लियस. न्यूक्लियसच्या आतमध्ये जो आहे त्याला म्हणतात न्यूक्लिओलस आणि बाहेरचं जे स्ट्रक्चर आहे त्याला म्हणतात क्रोमॅटिन. इट कंटेन्स जेनेटिक मटेरियल दॅट इज डीएनए, आरएनए, क्रोमोसोम्स. आपल्याला ऐकून माहिती असतं सिरियल मध्ये वगैरे डीएनए टेस्ट करायला दिलंय किंवा डीएनए टेस्ट करतात वगैरे. हे सगळं जे स्ट्रक्चर आहे ते इथे असतं. डीएनए, आरएनए. न्यूक्लिओल कंटेन्स आरएनए अँड सम प्रोटीन. क्रोमॅटिन कंटेन्स डीएनए. जे बाहेरचं जे स्ट्रक्चर आहे क्रोमॅटिन ते कंटेंट आरएनए. आरएनए इज रायबोन्यूक्लिक ऍसिड आणि डीएनए इज डीऑक्सी रायबोन्यूक्लिक ऍसिड. DNA carries all the genetic or hereditary information. That is all information storage in DNA. टोटल 23 पेअर्स असतात डीएनएच्या. याचा अर्थ त्याला सिंगल डीएनए ला म्हणतात क्रोमोसोम. टोटल 46 क्रोमोसोम्स असतात आणि 23 त्याच्या पेअर्स असतात. 23 पेअर्स डीएनएच्या. आणि आरएनए काय करतं? तर आरएनए हे रिसीव्ह और सेंड अ मेसेज अदर पार्ट ऑफ द सेल. एका पार्ट कडनं घ्यायचं दुसऱ्या पार्ट कडे जो काही मेसेज असेल तो पाठवण्याचं काम आरएनए. Function of nucleus: controls all the cell activity that include metabolism, protein synthesis, growth, reproduction and cell division. हे सगळं कार्य ह्या एक न्यूक्लियस करत असतो. समरी: आतापर्यंत आपण काय बघितलं तर सेल स्ट्रक्चर हे काय आहे. सेल स्ट्रक्चर मध्ये महत्वाचे 3 भाग येतात. ते म्हणजे सेल स्ट्रक्चर, प्लाझ्मा मेम्ब्रेन किंवा सेल मेम्ब्रेन. त्याच्यानंतर दुसरा पार्ट येतो तो म्हणजे सायटोप्लाझम आणि तिसरा पार्ट येतो तो म्हणजे न्यूक्लियस. सायटोप्लाझम मध्ये जे काही स्ट्रक्चर असतात किंवा जे काही छोटे छोटे भाग असतात त्याला म्हणतात सेल ऑर्गनली किंवा ऑर्गन्स ऑफ द सेल. त्या प्रत्येकाचं स्वतःचं कार्य वेगवेगळं आहे म्हणून त्याला सेल ऑर्गनली असं म्हणतात. त्याच्यामध्ये कोणते कोणते भाग येतात तर एंडोप्लाझमिक रेटिक्युलम, त्याच्यानंतर रायबोसोम्स, सॉरी गॉल्गी ॲपॅरेटस, लायसोसोम, मायटोकॉन्ड्रिया, व्हॅक्युओल्स,
हे पार्ट येतात, रायबोसोम्स पण येतात, आणखीनही स्ट्रक्चर येतात, पण तेवढ्या डिटेल्स मी आता घेतले नाही. जेवढं आवश्यक आहे तेवढे पार्ट मी आता याच्यात घेतले. थर्ड स्ट्रक्चर इज न्यूक्लियस. न्यूक्लियस मध्ये काय असतं तर आरएनए आणि डीएनए. त्यातलं डीएनए आहे ते जेनेटिक किंवा हेरिडिटरी आपलं जे इन्फॉर्मेशन आहे ते स्टोरेज करतं, आणि आरएनए आपले सेंड मेसेजचं काम करतं. ओके. मल्टिपल सेल एकत्र येऊन काय तयार होतं तर टिश्यू तयार. ग्रुप ऑफ सेल इज कॉल्ड एज टिश्यू. बेसिक 4 टाइप्स ऑफ टिश्यू आहे, डिफाइंड बाय देअर मॉर्फोलॉजी अँड फंक्शन. फर्स्ट आहे इपिथेलियल सेल, इपिथेलियल टिश्यू, कनेक्टिव्ह टिश्यू, मस्क्युलर टिश्यू आणि नर्वस टिश्यू. प्रत्येकाचं कार्य आणि प्रत्येकाची ठिकाणं ही वेगवेगळी आहे. त्याच्यामध्ये अनेक अजून सबटाईप पडतात. त्याचे डिटेल्स मध्ये तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. जेवढं मला जमलंय तेवढं मी इथे घेतलेलं आहे. इपिथेलियल सेल आतून बाहेर, जसं पुन्हा जसं सेलमध्ये आपण बाहेरून आतमध्ये गेलो त्याच पद्धतीने टिश्यू मध्ये सुद्धा बाहेरून आतमध्ये जाऊया. पहिलं जो टिश्यू लेअर आहे त्याला म्हणतात इपिथेलियल टिश्यू. आउटर मोस्ट टिश्यू कुठे कुठे असतो तर स्किन, म्युकस लेअर ऑफ माउथ कॅव्हिटी, इनर सरफेस ऑफ ब्लड व्हेसल या ठिकाणी इपिथेलियल टिश्यू असतात. त्याचे आणखीन टाइप्स पडतात, हे तिथे दिसत आहे. सिंपल स्क्वॅमस इपिथेलियम, सिंपल क्युबॉइड इपिथेलियम. त्याची रचना, त्याचं लोकेशन आणि त्याचं प्रत्येकाचं कार्य हे सगळं तिथे दिलेलं आहे. तुम्ही ते डिटेलमध्ये वाचून समजण्यासारखं आहे. कुठे कुठे ते आहे लोकेटेड आहे ते तिथे दिलेलं आहे. रेस्पिरेटरी ट्रॅक, इसोफेगस, माउथ, वजायना, स्वेट ग्लँड्स, त्याचं फंक्शन काय आहे हे प्रत्येक ठिकाणी दिलेलं आहे. आणि हे एवढे त्याचे टाइप्स आहेत. अधिक नीट समजण्यासाठी हे नेक्स्ट स्लाइड आहे. सिंपल स्क्वॅमस इपिथेलियम. त्याचे जे इपिथेलियल सेलचे काही जे प्रकार आहेत ते, त्यातला पहिला प्रकार आहे सिंपल स्क्वॅमस इपिथेलियम. तो कुठे असतो तर हा आहे आर्टरी आणि ब्रँचेस ऑफ रेस्पिरेटरी सिस्टीम या ठिकाणी असतो. त्याच्यानंतर सिलिएटेड कॉलमनार इपिथेलियम हे कुठे असतं तर ट्रकिया अँड ब्रॉन्काय युटेरस इथे असतो. सिंपल क्युबॉइड इपिथेलियम ही रचना कुठे असते तर किडनीमध्ये असते. त्याच्यानंतर सिंपल स्मूथ कॉलमनार इपिथेलियम ही रचना कुठे असते तर डायजेस्टिव्ह ऑर्गन्स मध्ये असते. त्याची रचना कुठे आहे, ते कुठे लोकेटेड आहे यानुसार त्याचे बाकीचे प्रकार पडतात. नेक्स्ट इज कनेक्टिव्ह टिश्यू. कनेक्टिव्ह टिश्यू विथ कनेक्टिव्ह या शब्दातच आपल्याला कळतो की ते जॉईंट करणारा टिश्यू विच इज जॉईंट डिफरंट पार्ट ऑफ द बॉडी आर कॉल्ड एज कनेक्टिव्ह टिश्यू. Cell in this type of tissue are loosely arranged. Blood is a type of connective tissue. हा महत्वाचा काय म्हणजे आता मला माहिती नाही गाळलेल्या जागा वगैरे असे काही क्वेश्चन्स असतात का किंवा एमसीक्यू वगैरे असतात का, पण तिथे बहुतेक वेळा प्रश्न येतो की ब्लड हे कोणत्या प्रकारचं टिश्यू आहे. तर ब्लड इज अ टाइप ऑफ कनेक्टिव्ह टिश्यू. इट सर्क्युलेट्स इन द बॉडी फ्रॉम वन पार्ट टू अनदर अँड ट्रान्सपोर्ट डिफरंट मटेरियल. टाइप ऑफ कनेक्टिव्ह टिश्यू, हे कनेक्टिव्ह टिश्यूचे काही टाइप्स आहेत. लूज कनेक्टिव्ह टिश्यू, डेन्स कनेक्टिव्ह टिश्यू. लूज म्हणजे सैलसर असलेले, डेन्स म्हणजे फार जवळ जवळ असलेले. त्याच्यानंतर कार्टिलेज, बोन्स, फ्लुइड कनेक्टिव्ह टिश्यू हे त्याचे काही टाइप्स आहेत. लूज कनेक्टिव्ह टिश्यू कुठे असतात ॲरिओलर, ऍडिपोज टिश्यू, रेटिक्युलर टिश्यू. डेन्स असतात त्याचे पुन्हा सबटाइप्स पडतात, इरेग्युलर, रेग्युलर, इलास्टिक. हे सगळं तुम्हाला ह्या स्लाइड मध्ये अधिक नीट लक्षात येईल की हे कुठे असतं. हे जे पहिलं स्ट्रक्चर आहे ओके, हे जे पहिलं स्ट्रक्चर आहे ते आपलं त्याला अल्विओलाय म्हणजे रेस्पिरेटरी सिस्टीमचं बेसिक स्ट्रक्चर जे आहे ते. त्या ठिकाणी जे टिश्यू असतात ते ह्या पद्धतीचे असतात. बोन्स मधले जे टिश्यू आहेत ते कनेक्टिव्ह टिश्यू मध्ये, हे त्याचे सबटाइप्स आहेत आणि प्रत्येकाची वेगवेगळी कार्य. Then muscular tissue. Muscular tissue are made up of long cell of muscle fiber. Muscular movement occur due to contraction and relaxation of the contractile protein in this cell. त्याचे बेसिक 3 प्रकार पडतात मस्क्युलर टिश्यूचे. बेसिक त्याच्या मुवमेंट वरनं बेसिक आधी 2 प्रकार पडतात, ते म्हणजे व्हॉलंटरी टिश्यू आणि इनव्हॉलंटरी टिश्यू. व्हॉलंटरी टिश्यू म्हणजे जे कार्य करताना आपण स्वतःची विल पॉवर वापरतो. मला हात उचलायचा आहे, हात उचलण्यासाठी इथे मसल काम करतायत,
तिथे माझी विल पॉवर काम करते, किंवा मला चालायचंय, मला पाय पाय उचलायचंय, या ठिकाणी माझी विल पॉवर काम करते. तिथे जे मसल्स काम करतात त्याला म्हणतात व्हॉलंटरी मसल्स. आणि इनव्हॉलंटरी मसल्स याचा अर्थ जे मसल्स आपल्या विल पॉवर वरती चालत नाहीत, ते त्यांचं कार्य चालू असतं. आपण झोपलो तरी हार्ट पंपिंग करायचं काम चालू असतं, तिथे जो मसल आहे तो काम करत असतो. आपण झोपलो तरी डायजेस्टिव्ह सिस्टीमचं काम चाललेलं असतं, तिथे जो मसल आहे तो त्याचं काम करत असतो. त्याला म्हणतात इनव्हॉलंटरी मसल्स. त्यामुळे बेसिक स्ट्रक्चर जे आहे, बेसिक मसलचं कार्य जे आहे ते दोन पद्धतीने चालतं, व्हॉलंटरी मसल आणि इनव्हॉलंटरी मसल. व्हॉलंटरी मसल फंक्शन दॅट डिपेंड अपॉन अवर विल आर कॉल्ड एज व्हॉलंटरी मसल. फॉर एक्झाम्पल, मसल इन अवर आर्म, लेग आर व्हॉलंटरी मसल. आणि इनव्हॉलंटरी मसल डू नॉट डिपेंड अपॉन अवर विल. Function of the organs like the stomach, intestine are carried out their own fixed manner by involuntary muscle. आता टाइप ऑफ मसल, मस्क्युलर सिस्टीम जे आहे, मस्क्युलर टिश्यू जे आहे त्याचे बेसिक 3 प्रकार पडतात. त्याला शॉर्ट फॉर्म मध्ये एसएससी असं तुम्ही म्हणू शकता. एसएससी म्हणजे स्केलेटल मसल, सेकंड आहे स्मूथ मसल, आणि थर्ड पार्ट आहे तो म्हणजे कार्डियक मसल. हेही व्हॉलंटरी इन आणि इनव्हॉलंटरी मसल मध्ये डिस्ट्रीब्यूट झाले. आता फर्स्ट जे आहे ते स्केलेटल मसल. यामध्ये व्हॉलंटरी टाईप, म्हणजे ज्याच्यामध्ये आपण आपल्या इच्छेप्रमाणे कार्य करू शकतो, अशा मसल्स इथे काम करतात. एकमेव आहे की ज्या स्केलेटल मसल्स व्हॉलंटरी मसल्स आहेत, बाकीच्या दोन्ही मसल्स आहेत त्या इनव्हॉलंटरी टाईप मसल्स आहेत. अटॅच स्केलेटल मसल्स आर अटॅच विथ द बोन्स, आणि त्याचं कार्य काय आहे, रिस्पॉन्सिबल फॉर होल्डिंग द बोन्स ऑफ द स्केलेटन टुगेदर अँड गिव्हिंग शेप टू अवर बॉडी. आपल्या शरीराला एक रचना देण्यासाठी, एक शेप देण्यासाठी स्केलेटल मसल काम करतात. नेक्स्ट मसल आहे ती म्हणजे कार्डियक मसल. ही वेगळी अशी पर्टिक्युलर मसल का सांगितली आहे, तर एक तर ती इनव्हॉलंटरी मसल आहे. पहिली गोष्ट, आपण ज्या वेळेला आईच्या पोटामध्ये असतो इन वोम, त्यावेळेपासून हे मसल ऍक्टिव्हेट असतं, त्यावेळेपासून ह्या मसल्सचं काम सुरू होतं. तुम्ही झोपलात, उठलात, तुम्ही कोणतीही कृती केली तरी त्याचं पंपिंग अँड रिलॅक्सेशन, हे जे कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्सेशन, हे काम कंटिन्युअस चालू असतं, बीट त्याचे चालू असतं. त्यामुळे ही पर्टिक्युलर वेगळी अशी त्यांनी मसल टाईप दिलेला आहे. कार्डियक मसल, दीज आर इनव्हॉलंटरी मसल. कार्डियक मसल कॉजेस our heart to relax and contract continuously. Third is smooth muscle. Smooth muscle, these muscles are present in the internal organ other than the heart. हार्ट सोडून, हार्टच्या ठिकाणी फक्त कार्डियक मसल आहे, हार्ट सोडून बाकीचे जे इंटरनल ऑर्गन आहेत, डायजेस्टिव्ह सिस्टीम मध्ये असतील, स्टमक असेल, जे बाकीचे पार्ट आहेत त्या ठिकाणी जे मसल्स आहेत त्याला म्हणतात स्मूथ मसल. दिस मुवमेंट आर इनव्हॉलंटरी आणि स्लो. त्याचं मुवमेंट एक वेव्ह लाईक स्ट्रक्चर असते किंवा वेव्ह लाईक मुवमेंट असते. इंटेस्टाईन, अन्न ज्या वेळेला पोटामध्ये जातं त्यावेळेला ते जेव्हा पचन व्हायला लागतं त्यावेळेला एक वेव्ह लाईक ते पचन केलं जातं. तिथे जे मसल काम करतात त्याला म्हणतात स्मूथ मसल. स्टमक, इंटेस्टाईन, ब्लड वेसल. ब्लड वेसल मध्ये सुद्धा आपण बघितलं, आपल्याला आपण नाडी बघताना किंवा आपण हात ठेवतो ज्या वेळेला हातावरती दुसरा हात, त्यावेळेला एक पाल्पिटेशन आपल्याला हाताला जाणवतं. तिथेही वेव्ह लाईक स्ट्रक्चर असतं. तिथे जे मसल्स काम करतात ते म्हणजे स्मूथ मसल. याचा अजून डिटेल्स मध्ये स्ट्रक्चर घ्यावं विचारात घेतलं तर त्याला अजून म्हणतात नॉन स्ट्रायटेड मसल्स, म्हणजे तिथे अधिक जवळ. हे बघा, टाइप ऑफ मसल. स्केलेटल मसल मध्ये जे ही सिस्टीम आहे हे थोडे लांब लांब न्यूक्लियस आहेत ह्याचे, आणि स्मूथ मसल मध्ये जे आहे ते थोडं जवळ स्ट्रक्चर आहे, आणि कार्डियक मसल हा वेगळा. सगळे टिश्यू, सगळे मसल्स, टिश्यू हे सगळे एकत्र येऊन तयार होतं तो म्हणजे ऑर्गन्स. ऑर्गन्स, प्रत्येक अवयव आपापल्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने कार्य करत असतात. आता इथे काही स्ट्रक्चर दाखवलेली आहेत. हार्ट आहे, लंग्स आहेत, फुफ्फुस आहे, लिव्हर आहे, इंटेस्टाईन आहे, किडनी आहे. हे प्रत्येक ऑर्गन आहे आणि त्या प्रत्येक ऑर्गनचं आपापलं वेगवेगळं कार्य आहे. स्टमक असेल डायजेशन मध्ये काम करतं, किडनी असेल एक्सक्रेटरी सिस्टीम म्हणजे युरिन तयार करण्यासाठी, बाहेर काढण्यासाठी त्याचं कार्य काम करतं. त्याच्या मेंदू आहे, मेंदू स्वतःचं वेगळं काम आहे. हे प्रत्येक ऑर्गनचं वेगवेगळं स्वतःचं कार्य आहे.
हे ऑर्गन्स एका म्हणजे त्याचं कार्य बघताना त्याच्यामध्ये जे बाकीचे अवयव येतात किंवा बाकीचे जे घटक आहेत ते एकत्र घटक करून एक सिस्टीम तयार होते. अशा आपल्या शरीरामध्ये टोटल 11 सिस्टीम आहे. 11 पेक्षाही जास्त. त्याला सबटाईप्स आहेत, एक दोन, कोणी 11 म्हणतात, कोणी 12 म्हणतात, जे काही आहेत आणखीन 2-3 वाढवलेले, तर त्यानुसार त्याचे बेसिक जे आहेत ते 11 सिस्टीम. आता आपण त्याची बेसिक माहिती बघूया. इंटिग्रेटरी सिस्टीम. इंटिग्रेटरी सिस्टीम हे सुद्धा बाहेरून आतमध्ये ह्या पद्धतीनेच ह्या सिस्टीम घेतलेल्या आहेत. इंटिग्रेटरी सिस्टीम म्हणजे काय, तर ज्याच्यामध्ये स्किन, हेअर, नेल ह्याचा अभ्यास ज्याच्यामध्ये डिटेलमध्ये केला जातो त्याला म्हणतात इंटिग्रेटरी सिस्टीम. सेकंड इज स्केलेटल सिस्टीम. स्केलेटल सिस्टीम म्हणजे बोन्स किंवा हाडं, ज्यामध्ये हाडं, जॉईंट्स येतात, त्याच्यामध्ये कार्टिलेज येतात, हे ज्यामध्ये स्ट्रक्चर येतं त्या स्ट्रक्चरला म्हणतात स्केलेटल सिस्टीम. त्याचं फंक्शन काय, गिव्हिंग फ्रेमवर्क टू बॉडी, एखादा शेप देणं, त्याचं कार्य स्केलेटल सिस्टीम. नेक्स्ट इज मस्क्युलर सिस्टीम. त्याच्यामध्ये मसल्स येतात, टेंडॉन्स येतात, आपल्याला मुवमेंटसाठी, हालचाल करण्यासाठी, सपोर्टसाठी, बॉडी टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. नेक्स्ट स्ट्रक्चर इज नर्वस सिस्टीम. नर्वस सिस्टीम मध्ये ब्रेन, स्पायनल कॉर्ड, नर्व ऑर्गनायझेशन, सॉरी ब्रेन, स्पायनल कॉर्ड येतात आणि त्याचं कार्य आहे कंट्रोल ऑफ द बॉडी. व्हेरियस जे ऑर्गन्स आहेत किंवा त्यांचं कार्य जे आहे ते सगळं कंट्रोल करण्याचं काम ब्रेन सिस्टीम करते, नर्वस सिस्टीम करते. नेक्स्ट सिस्टीम इज एंडोक्राइन सिस्टीम. एंडोक्राइन सिस्टीम मध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ग्लँड्स आहेत की ज्याचं याच्यामध्ये अजून एक प्रकार घेतला जातो तो म्हणजे एक्झोक्राइन सिस्टीम. म्हणजे जी रचना, त्याचं डिटेल्स आपण नंतर बघूया. एक्झोक्राइन आणि एंडोक्राइन हे बेसिक आता मी आहे तेवढंच सांगते की ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या ग्लँड्स येतात. उदाहरणार्थ थायरॉइड ऐकून सगळ्यांना माहिती आहे, थायरॉइड ग्लँड, उघरी येते, पिच्युटरी ग्लँड येते, की ज्याचं प्रत्येकाचं कार्य हे ठरलेलं आहे आणि ज्यांच्यामधनं हार्मोन सिक्रेट होतात आणि हार्मोन्सवरनं शरीर रचना हळूहळू काम करत असते. त्याच्यानंतरचं सिस्टीम आहे ती म्हणजे कार्डिओव्हास्क्युलर सिस्टीम. त्याच्यामध्ये हार्ट, ब्लड वेसल हे पार्ट येतात. हे काय काम करतात तर ट्रान्सपोर्ट द न्यूट्रिएंट्स अँड इम्पॉर्टंट फॅक्टर ऑफ सेल, ब्लड हे ट्रान्सपोर्ट करण्याचं काम हे कार्डिओव्हास्क्युलर सिस्टीम करते. नेक्स्ट सिस्टीम इज लिम्फॅटिक सिस्टीम. लिम्फॅटिक सिस्टीम हे काय आहे तर त्याच्यामध्ये लिम्फ नोड, लिम्फॅटिक व्हेसल्स येतात. हे काम काय करतं, लिम्फॅटिक सिस्टीम काय काम करतं तर डिफेंड अगेन्स्ट पॅथोजन्स. कोणताही काही बॅक्टेरिया किंवा काही व्हायरस आपल्यावरती अटॅक करत असेल तर पहिल्यांदा ऍक्टिव्हेट होते ते म्हणजे लिम्फॅटिक सिस्टीम, लिम्फॅटिक ड्रेनेज. तिथनं तिथनं पूर्ण ढाल म्हणून ते काम. ओके. नेक्स्ट स्ट्रक्चर इज नेक्स्ट सिस्टीम इज रेस्पिरेटरी सिस्टीम. त्याच्यामध्ये लंग, ब्रॉन्काय, बाकीचे त्याचे ब्रँचेस येतात. काय काम करतं तर डिलिव्हर ऑक्सिजन टू ब्लड सेल्स आणि रिमूव्ह कार्बन डायऑक्साईड. डायजेस्टिव्ह सिस्टीम, त्याच्यामध्ये स्टमक येतं, इंटेस्टाईन येतात, इसोफेगस येतं. आपल्याला मेटाबॉलिझम आणि एक्सक्रिशन, पचन करणं आणि वेस्ट बाहेर काढणं हे सगळं कार्य डायजेस्टिव्ह सिस्टीम करतं. नंतर युरिनरी सिस्टीम. युरिनरी सिस्टीम मध्ये किडनी महत्वाचा भाग आहे. त्याच्यानंतर युरिनरी ब्लॅडर, युरेटर, ते काय काम करतं तर कंट्रोल वॉटर बॅलन्स इन द बॉडी. नेक्स्ट सिस्टीम इज रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम मध्ये काय येतं तर टेस्टिस इन मेल आणि इन फिमेल, ओव्हरीज, गर्भाशय आणि हे स्ट्रक्चर. आणि त्याचं कार्य काय आहे तर रिप्रोडक्शन. याच्यामध्ये दोन प्रकार केले जातात, मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आणि फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. या पद्धतीने ह्या सिस्टीम्स आहेत, पण बेसिक त्याचं नाव बघायला गेली तर ह्या टोटल 11 सिस्टीम आहेत. ओके, इथपर्यंत झालंय. तुम्हाला काही समजलं नाही ह्या स्ट्रक्चर मधलं, यातलं सगळ्याचे डायग्राम येणं हे महत्वाचं आहे. आणि ह्याच्यात बेसिकली सेल स्ट्रक्चर विचारलं जातं. त्याच्यानंतर टिश्यू बद्दल माहिती जास्त करून विचारली जाते आणि हे प्रश्न 10 किंवा 15 मार्काला येतात. सो त्यानुसार त्याचा अधिक म्हणजे किती मार्काला आहे त्यानुसार त्याचे जे टाइप्स आहेत तेही एक्सप्लेन करणं हे काहीस महत्वाचं राहतं. आणि त्याचं रचना, स्ट्रक्चर तुम्ही घरी गेल्यानंतर काढून बघा म्हणजे अधिक तुम्हाला नीट समजू शकेल.
ठीक आहे. काही समजलं नाहीये किंवा काही शंका? ओके, स्टॉप. बोला.